So, good afternoon, students. In this video, we shall discuss the compounds of sulfur. In the previous video, we have seen the compounds of oxygen, like oxygen, dioxygen, and ozone. Now, this video is totally discussed with sulfur compounds. So, just before going to start the compounds of sulfur, we shall discuss the history of the sulfur. Generally, the mention of sulfurs, पहिल्यांदा सल्फरचा उल्लेख that was came into the Bible. Bible it is a holy book. एक अतिशय महत्वाचा ग्रंथ आहे आणि त्या बायबलमध्ये इट वॉज नेम्ड ॲज ब्रिमस्टोन. त्याच्यामध्ये त्याला काय म्हटलेलं आहे? ब्रिमस्टोन. ॲक्च्युली इट इज ए व्हेरी इन्फ्लामेबल फायरी कंपाऊंड. त्यांनी त्यावेळेस त्याच्याहून त्याला नाव दिलेलं आहे. अँड धिस बायबल वॉज 2000 to 3000 इयर्स बॅक. बघा, म्हणजे आजपासून 2000 ते 3000 वर्षापूर्वीपासून आपल्याला कोण माहिती आहे? सल्फर. दिस सल्फर वर्ड इज डिराइव्ड फ्रॉम द वर्ड सल्वरी. कशापासून डिराइव्ड झालेला आहे? सल्वरी. SULVERY. सल्वरी मीन्स एनिमी ऑफ कॉपर. कॉपरचा शत्रू. एनिमी ऑफ कॉपर मीन्स इट रेडिली रिॲक्ट विथ कॉपर टू फॉर्म कॉपर सल्फाइड अँड देअरफॉर इट इज कॉल्ड सल्वरी. सल्वरीवरून सल्फर असं ग्रीक भाषेमधल्या सल्वरी वर्डपासून सल्फर डिराइव्ह झालेला आहे. And this sulfur is of very importance in our daily day-to-day life as well as in the industrial section also. आता सल्फरचा साधा जर उल्लेख बघायचा झाला तर आपल्या घरातल्या किचन मधली काड्याची डब्बीची समोरचं हेड, गुल म्हणतो आपण त्याला, दॅट इज ऑल्सो कंटेनिंग सल्फर. दॅट इज युज्ड ॲज जर्मिसाइड, दॅट इज युज्ड ॲज पेस्टिसाइड, दॅट इज युज्ड इन द फर्टिलायझर प्रिपरेशन, दॅट इज ऑल्सो युज्ड इन द युअर ब्लिचिंग सेक्शन. म्हणजे एव्हरीवेअर द यूज ऑफ सल्फर. तुमचं साधं गुळ तयार करताना आपण सल्फर पावडर टाकतो. जॅगरी इन द मेक शुगर पासून जॅगरी गुळ तयार करताना एव्हरीवेअर द सल्फर इज युज्ड. सो जनरली before going to study the compound, this sulfur reacts with very different types of compounds. Like sulfur reacts with oxygen to form sulfur dioxide. Sulfur reacts with nitric acid. See, warm and concentrated nitric acid बरोबर जर सल्फर रिॲक्ट झाला, मी आता इथे काही रिॲक्शन बॅलन्स करणार नाही, सल्फ्युरिक ऍसिड मिळतो. सल्फर कार्बन बरोबर रिॲक्ट होतो, कार्बन डायसल्फाइड तयार. सल्फर हायड्रोजन बरोबर रिॲक्ट होतो, H2S तयार करतो. देयर आर सो मेनी रिॲक्शन्स. तर आपल्याला हे दोन कंपाऊंड सगळ्यात महत्वाचे बघायचे. मग मी इथं सांगालो, एक तर नायट्रिक ऍसिड पासून तयार झालेला सल्फ्युरिक ऍसिड आणि सल्फरची ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होऊन तयार झालेला सल्फर डायऑक्साइड. नाउ हाऊ टू एक्स्ट्रॅक्ट सल्फर फ्रॉम द ओर्स वी हॅव डिस्कस्ड द फ्रॅश प्रोसेस. फ्रॅश तुम्हाला मी सांगितलेली आहे. फ्रॅश प्रोसेस. 3 कॉन्सेंट्रिक पाईप व्हेन दे आर ड्रिल्ड इन टू द अर्थ क्रस्ट द सल्फर केम अप. तर आपण ते 3 ABC पाईप आपण केले होते, तुम्हाला सांगितलेले आहे. सो दॅट इज द फ्रॅश प्रोसेस. अँड द सल्फर इज ऑल्सो ऑब्टेन्ड फ्रॉम नॅचरल गॅस. नैसर्गिक वायूपासून सुद्धा सल्फर काय करता येतो? मिळवता येतो. नैसर्गिक वायूमधला H2S सल्फाइड ओर वेगळे करायचे. सल्फाइड ओरची रिॲक्शन ऑक्सिजन बरोबर करायची. H2S ची रिॲक्शन ऑक्सिजन बरोबर केल्यानंतर यू गेट H2O. ह्याच्यातला हा O2 मधला 2 कटतात, O इथं जातो आणि S वेगळा होतो. वी गेट सल्फर. म्हणजे फ्रॅश प्रोसेसनं नेटिव्ह स्टेटमध्ये सल्फर मिळवता येतो आणि तुम्हाला नॅचरल गॅसमधून तुमच्या मेटलर्जिकल प्रोसेसेसचा वापर करून सुद्धा सल्फर मिळवता येतो. सो दिस इज ऑल अबाउट द हिस्ट्री ऑफ सल्फर. नाउ द फर्स्ट कंपाऊंड ऑफ सल्फर, दॅट इज सल्फर डायऑक्साइड. द सल्फर डायऑक्साइड इज प्रिपेअर्ड फ्रॉम द बर्निंग ऑफ द सल्फर. सल्फरची जर बर्निंग केली, द बर्निंग of sulfur gives S plus O2 is equal to SO2, but it is very simple method. It is generally not asked. The laboratory method मध्ये सल्फर कशापासून तयार केला जातो बघा? सल्फाइट. आता लक्षात घ्या, सल्फर सल्फेट हे आपल्याला शब्द फार कन्फ्यूज करतात. सल्फाइट कुणाला म्हणायचं? जर SO, आता बघा, सल्फेट कुणाला म्हणायचं? जर तुमच्या फॉर्म्युल्यामध्ये SO4 जर दिसत असेल, सो दॅट इज कॉल्ड सल्फेट. काय असेल तर SO4 असेल तर सल्फेट. जर तुमच्या फॉर्म्युल्यामध्ये SO3 असेल, काय असेल? SO3, तर त्यावेळेस त्याला म्हणायचं सल्फाइट. त्यावेळेस त्याला काय म्हणायचं? सल्फाइट. SO3 असेल तर सल्फाइट. आणि नुसतं S असेल फॉर्म्युल्यात, S2, तर त्याला म्हणायचं सल्फाइड. सल्फेट. तर लक्षात घ्या फरक. फॉर्म्युल्याच्या नावात आपल्याला फार थोड्या ATE, ITE, IDE एवढा ह्याच्यामधला फरक आहे. आणि जनरली लक्षात घ्या,
the sulfate, sulfite and sulfide, they are just, there is very small difference. So the sulfite Na2SO3, बघा मी काय Na2SO3, when sodium sulfite reacts with dilute H2SO4, कशाबरोबर, dilute H2, or we can say aqueous H2SO4, तर आपल्याला काय मिळणार आहे बघा, सोडियम सल्फेट Na2SO4 इथलचा एक SO4 इकडे आला, फॉर्मेशन ऑफ SO2 प्लस H2, काय मिळालं आपल्याला, SO2 हा मेन आपला कंपाऊंड मिळाला. पुन्हापासून सल्फाइट, सल्फेट, SO4 SO3. ओके, द नेक्स्ट मेथड इज इंडस्ट्रियल मेथड. इंडस्ट्रियल मेथड मध्ये आपल्याला सल्फर डायऑक्साईड कशापासून मिळवता येतो, फ्रॉम सल्फाइड. आता सल्फाइड म्हणाले बघा, एस असणारे कंपाऊंड बघा, टेक द ZnS, झिंक सल्फाइड. आय एम टेकिंग हिअर 2 moles ऑफ ZnS अँड दे आर रोस्टिंग. बघा रोस्टिंग जिथं, रोस्टिंग म्हणजे भाजणे, रोस्टेड पापड म्हणतो आपण, भाजलेला पापड. रोस्टिंग म्हणजे रोस्टिंग, भाजणे, भाजण्यासाठी कशाची, ज्वलनासाठी कशाची गरज असते, ऑक्सिजन. लक्षात ठेवायचं, रोस्टिंग म्हणलं की ऑक्सिजन, आणि ऑक्सिजन भाजणं म्हणलं की तिथं काय आली, हीट आली. म्हणून ZnS प्लस 3O2 दे गिव्हज ZnO. बघा एस निघून गेला, त्याच्या जागेवर 2 O आले, आणि राहिलेले 3 2 6 मधले 2 O इकडे आले, 2 O राहिले, 2SO2. तर बघा इथंच आपल्याला सल्फर डायऑक्साईड, फर्स्ट मेथड, सेकंड मेथड, थर्ड मेथड, एक सल्फाइट पासून, दुसरी सल्फाइड पासून. वी कॅन टेक अनदर एक्झाम्पल. सपोज आय टेक आयर्न सल्फाइड. Here I am taking 4 moles of iron sulfide or iron pyrite, असं सुद्धा त्याला म्हणतात, iron pyrite. This iron pyrite when it is reacted with 11 moles of O2, बघा इथं सुद्धा रोस्टिंग म्हणलं की ऑक्सिजन म्हणलं की हीट, रोस्टिंगसाठी एवढं 2 ह्या कंडिशन लक्षात घ्यायच्या, ह्या 2 कंडिशन लक्षात घ्यायच्या, ऑक्सिजन हीट 11 O2. नाउ इट इज फॉर्मिंग, सी, आयर्न सल्फाइड 2Fe2O3, आयर्न ऑक्साइड प्लस 8SO2. बघा इथं सुद्धा तुम्हाला काय मिळालं आहे, सल्फर डायऑक्साईड. सो दीज आर द मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ सल्फर डायऑक्साईड. वन इज बर्निंग, अनदर वन इज लॅबोरेटरी, इंडस्ट्रियल. दोघातला फरक तुम्हाला माहिती आहे. इंडस्ट्रियल फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ सल्फर, द सल्फर डायऑक्साईड इज पॉइझनस गॅस, इट इज पॉइझनस गॅस, इट इज हॅव्हिंग पंजंट स्मेल, कसा आहे पंजंट. इट इज कलरलेस गॅस, कसा आहे, इट इज कलरलेस गॅस. इट इज रेडिली सॉल्युबल इन वॉटर, बघा इट इज रेडिली सॉल्युबल इन वॉटर, पाण्यामध्ये पटकन विरघळतो. इट गिव्हज सल्फ्युरस ऍसिड, आपण पाहिलाय बघा H2SO3 सल्फ्युर, तो पटकन पाण्यामध्ये मिसळतो. इट बॉइल्स ॲट 263 केल्विन. बघा ह्याचं बॉईल कितीला उकळतो, कितीला, 263ला, म्हणजे अलीकडे आणावं लागतं, 273 पेक्षा कमी. इट कॅन बी लिक्विफायबल. बरं त्याला लिक्विड सुद्धा बनवता येतं. लिक्विड ॲट रूम टेम्परेचरला तो काय असतो, लिक्विड असतो. बट वी हॅव टू अप्लाय द प्रेशर ऑफ 2 atmosphere. किती, त्या सल्फर डायऑक्साईड गॅसवर जर 2 atmosphere प्रेशर जर आपण वापरलं आणि त्याला जर रूम टेम्परेचरला घेतलं तर तो गॅस काय बनतो, लिक्विड बनतो. आणि असा लिक्विड बॉईल कितीला होतो, 263ला होतो. सो ऑल दीज आर द फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ सल्फर डायऑक्साईड. नेक्स्ट आहेत केमिकल प्रॉपर्टीज ऑफ सल्फर डायऑक्साईड. सल्फर डायऑक्साईड रिएक्ट्स विथ क्लोरीन टू फॉर्म सल्फ्युरिल क्लोराइड. सी, हिअर वी आर युझिंग चारकोल कॅटलिस्ट. चारकोल लोणारी कोळसा, माहिती आहे तुम्हाला, आपला कोळसा लाकडापासून तयार झाला, तर चारकोल पावडर कॅटलिस्ट म्हणून तिथं वापरायचे. SO2Cl2, SO2Cl2. नेक्स्ट, सल्फर डायऑक्साईड ऑल्सो रिएक्ट्स विथ ऑक्सिजन टू फॉर्म सल्फर ट्रायऑक्साईड. हिअर फॉर बॅलन्सिंग आय एम taking 2SO2 plus O2, 2SO3. So this is taking place in presence of V2O5, vanadium pentoxide, V2O5, vanadium pentoxide. Sulfur dioxide also reacts with NaOH, base बरोबर सुद्धा sulfur dioxide react होतो. Here I am taking 2Na and it is giving Na2SO3 plus H2O. बघा बेसची रिएक्शन सल्फर डायऑक्साईड बरोबर व्हायली आणि परत तो सोडियम सल्फाइट, SO3 म्हणलं की सल्फाइट तयार करायला. नाव
the sulfur dioxide also reacts with the solution of sodium sulfate. आता जे आपण हे तयार केले ह्याला जर मी पाण्यात टाकलं तर ते काय बनलं, सोल्युशन बनलं. हे आहे सोडियम सल्फाइड. आणि ह्याचं जर मी पाण्यामध्ये टाकलं, इफ आय डीप इन टू द वॉटर इट फॉर्म्स सोल्युशन ऑफ सोडियम सल्फाइड. अँड दिस सोल्युशन ऑफ सोडियम सल्फाइड व्हेन रिएक्ट विथ SO2 बघा टू फॉर्म सोडियम हायड्रोजन सल्फाइड. हा काय तयार करतो, सोडियम हायड्रोजन सल्फाइड. सोडियम सल्फाइड पासून काय तयार झाला, सोडियम हायड्रोजन सल्फाइड. तर हे 3 आणि 4 आणि 2 6 ऑक्सिजन, 3 दोन्ही 6 ऑक्सिजन, 2 S2 इथला एक हायड्रोजन 2 द रिएक्शन इज बॅलन्स्ड. बघा सोल्युशन बरोबर होतो, बेस बरोबर होतो, सर्वांबरोबर. इट ऑल्सो ऍक्ट्स ॲज अ रिड्युसिंग एजंट. रिड्युसिंग एजंट म्हणजे काय बाबा, एखाद्यात हायड्रोजन तरी ऍड करणे किंवा एखाद्याचा ऑक्सिडेशन नंबर कमी करणे, त्याला सुद्धा काय म्हणतो आपण, रिडक्शन. समजा एखाद्याचा ऑक्सिडेशन नंबर 3+ आहे, त्याचा जर मी ऑक्सिडेशन नंबर 2+ केला, याचा अर्थ काय केला, मी त्याच्यातले इलेक्ट्रॉन काढले मी स्वतः घेतले. मग मी काय झालो, त्याच्यातले इलेक्ट्रॉन घेणारा म्हणजे मी काय झालो, रिड्युसिंग एजंट झालो. मीन्स आय एम ऍक्टिंग ॲज अ रिड्युसिंग एजंट. म्हणजे स्वतः तो रिड्यूस करतो, स्वतः रिड्यूस होतो. कसा व्हायला बघा, इफ आय एम टेकिंग दिस एक्झाम्पल Fe3+, एखादा फेरिक साल्ट आहे, 3+ चार्ज जर असेल आयर्नवर, दॅट इज कॉल्ड फेरिक. अँड दिस फेरिक साल्ट व्हेन इट इज रिएक्टिंग विथ SO2 + 2H2, बघा तो कशी रिड्युसिंग प्रॉपर्टी दाखवायला, इट इज रिड्युसिंग इट्स ऑक्सिडेशन नंबर. हे ह्याचं रिडक्शन करायला कसं व्हायला बघा. आता Fe2+, मी हे 2 Fe घेतले, समजा 2 Fe2+ किंवा Fe घ्या Fe2+. आता काय झालं बघा, हा SO2 काय केलं, ह्याचं रिडक्शन केलं टू फॉर्म H2SO4, टू फॉर्म H2SO4. आता हे बाकीचं काही का होईना, H2SO4 होईल, पण इथं ह्याचा नंबर काय झाला रे, रिड्यूस झाला. काय होता, Fe3+. 3+चं रूपांतर कशात झालं, 2+. याचा अर्थ ह्यानं दुसऱ्याला कुणाला तरी काय दिला, आपलं इलेक्ट्रॉन दिला. इलेक्ट्रॉन दुसऱ्याला दिला म्हणजे कोण घेतला, तो सल्फर डायऑक्साईडनं घेतला. आणि सल्फर डायऑक्साईडनं घेतला म्हणूनच त्याच्यावरचं काय आला, तो स्वतः काय झाला, रिड्यूस झाला. म्हणून तो कसली प्रॉपर्टी दाखवायला, रिड्युसिंग प्रॉपर्टी. इट ऑल्सो रिएक्ट्स विथ I2. सी दिस I2 अगेन रिएक्ट्स विथ सल्फर. बघा इथं सुद्धा तुम्हाला रिड्युसिंग प्रॉपर्टी सांगता येईल. 2H2. आता इथं परत काय व्हायला, 2H2 + I 2HI प्लस H2SO4. हे बघा परत इथं सुद्धा काय तयार व्हायला, H2SO. ह्याला तुम्ही असं सुद्धा करू शकता, 4H+ असं सुद्धा लिहू शकता या रिएक्शन मध्ये, फोड करून या H2SO4 ची बॅलन्स करण्यासाठी. तर हे बघा हे आहे. परत इथं काय झालं, हे बघा I2 मध्ये आयोडीनची ऑक्सिडेशन स्टेट किती आहे, 0. इथे किती आली, -1. सांगा 0 मोठा का -1 मोठा, 0 मोठा. म्हणजे 0 पेक्षा ह्याची ऑक्सिडेशन स्टेट काय झाली, कमी झाली. 0 होती इथं -1 झाली, इथं +3 होती +2 झाली. म्हणजे ह्यानं दुसऱ्यातले काय काढून घेतला, इलेक्ट्रॉन काढून घेतला. म्हणजे स्वतः काय झाला, रिड्यूस झाला. म्हणून ती कसली प्रॉपर्टी, रिड्युसिंग प्रॉपर्टी. जनरली रिड्युसिंग प्रॉपर्टी कशा केसमध्ये दाखवायला, मॉइस्ट म्हणजे तिथे थोडंसं पाणी टाकायचं. म्हणून आपण बघा दोन्ही रिएक्शनमध्ये वी आर युझिंग वॉटर फॉर ऑब्टेनिंग मॉइस्ट कंडिशन. So this is the reducing property of sulfur. Decrease in oxidation number 3+2 2+. Ferrous. आयोडीन 0 मध्ये असतो, इथं -1 मध्ये आहे. तर अशा पद्धतीनं ऑक्सिडेशन स्टेट रिड्यूस होतात. स्ट्रक्चर ऑफ SO2 इज लुकिंग लाईक दिस. मायनस चार्ज, लोन पेअर. हा परत इकडे येतो, इथं डबल बॉन्ड. आणि मग हे सतत कंटिन्युअस, मी आता डायरेक्ट कॉमन स्ट्रक्चर लिहिलोय, SO डॉट हॅव्हिंग लोन पेअर. ही लोन पेअर एक. नाव दिस बॉन्ड लेंथ इज 143 पिकोमीटर. ही बॉन्ड लेंथ, SO बॉन्ड लेंथ किती आहे, 143 पिकोमीटर. दिस बॉन्ड अँगल इज 119.5 डिग्रीचा. कितीचा आहे, 119.5 डिग्रीचा बॉन्ड अँगल. द हायब्रिडायझेशन ऑफ सल्फर इज sp2. तुम्ही करू शकता. सल्फरचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहा. सल्फरला 4 बॉन्ड फॉर्म करायचे, 4 अनपेड करून घ्या. 4 अनपेड करून घेतल्यानंतर त्यातल्या फक्त सुरुवातीच्या Sचं 2 Pचं हायब्रिडायझेशन करायचं. बाकीचे 2 काय ठेवायचे, अनहायब्रिडायझ ठेवायचे. कारण ते अनहायब्रिडायझ काय करणार आहेत, हे बघा पाय बॉन्ड तयार करणार आहेत. कोणता पाय, ह्याचं p ऑर्बिटल म्हणून p आणि Sचं d म्हणून हा कसला पाय बॉन्ड, p पाय d पाय. इकडचा सुद्धा p पाय d पाय.
लक्षात घ्या, सल्फर डायऑक्साईडचं हायब्रिडायझेशन तुम्हाला करता येऊ शकतं. कसं आहे, sp2 हायब्रिडायझेशन. So that is the structure of sulfur dioxide. And uses of sulfur, it is used as for the processing of petroleum, purification of petroleum बघा, or refining of petroleum, refining of sugar. बघा, आपल्या घरात जी साखर आणतो त्या साखरेमध्ये सल्फर असते. म्हणजे साखर ही, सल्फर कंपाऊंड्स आर पॉयझनस, दे आर नॉट सुटेबल फॉर आवर हेल्थ. आणि म्हणून साखर, गुळ, आजकाल गुळामध्ये सुद्धा केमिकल भरपूर झाल्यामुळं बघा ते सगळे डेंजरस होऊन बसलेले. तर शुगर तयार करण्यासाठी तिथं काय वापरावं लागतो, सल्फर वापरावा लागतो. मळीला बाजूला काढण्यासाठी सल्फर टाकावाच लागतो, किंवा सल्फरचे कंपाऊंड सोडियम हायड्रोजन सल्फाईड अशी कंपाऊंड तिथं टाकावेच लागतात. तर रिफायनिंग ऑफ पेट्रोलियम पदार्थ, पेट्रोल डिझेलला शुद्ध करणे, रिफायनिंग म्हणजे शुद्ध करणे. शुगरच्या प्रोसेसमध्ये इट इज ऑल्सो ऍक्टिंग ॲज ब्लिचिंग एजंट, स्वच्छ करण्यासाठी. कशाला, सिल्कला. आपलं सिल्क सुरुवातीला जर तुम्ही रेशमाचं सिल्क घेतला, इट इज व्हेरी डम कलर, आणि त्याला जर शाईन आणायची असेल तर त्याची ट्रीटमेंट कशाबरोबर केली जाते, सल्फर डायऑक्साईड बरोबर केली जाते. इट इज ऑल्सो ऍक्टिंग ॲज डिसइन्फेक्टंट. बघा, डिसइन्फेक्टंट निर्जीव वस्तूला स्वच्छ करण्यासाठी जे केमिकल वापरतो आपण, केमिस्ट्री इन एव्हरीडे लाईफमध्ये 11th पाहिलेलं आहे. सो इट इज ऍक्टिंग ॲज डिसइन्फेक्टंट. इट इज ऑल्सो युज्ड इन द प्रिपरेशन ऑफ H2SO4. आपल्याला बघायचं आहे पुढचे कंपाऊंड आहे सल्फर डायऑक्साईड. आपलं सल्फर डायऑक्साईड पासून आपल्याला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट प्रोसेसद्वारे सल्फ्युरिक ऍसिड, महत्वाचा किंग ऑफ ऍसिड, दॅट इज कॉल्ड सल्फ्युरिक ऍसिड. तो सुद्धा कशापासून तयार केला जातो, तुमच्या सल्फर डायऑक्साईड पासूनच केला जातो. इट इज ऑल्सो ऍक्टिंग ॲज जर्मिसाइड. बघा, जर्मिसाइड तयार करण्यासाठी सुद्धा कोणाचा वापर केला जातो, सल्फर डायऑक्साईडचाच वापर. म्हणजे आपल्याला असंख्य वेगवेगळे काय सांगता येतील, याचे युजेस सांगता येतील. सो दिस इज ऑल अबाउट द सल्फर डायऑक्साईड अँड देअर कंपाऊंड्स अँड देअर रिॲक्शन. थँक्यू गाईज.